खाजा उस्मान जबाली साहेबाचे आवाजात एक जिल्हो भटकलीस.com भितर पेश करणार अशें. ते फुडल्या जमान्यांत एक 40 वर्सां फुडें पयलो नजम नुरानी मंडवा शेता बलते होते. भटिंगरा साहेबाची गाडी येती होती, वक्कल ती गाडीवर दिसून येती होती. तो एक खाका म्हज्या खेळात अशें मी आयकता. ती वकलेची आयली शे गाडी गे मा दक्कन येऊन पला. त्याच्या मार बलते होते नुरानी मंडवा अबुल्योसा वकले बेसोलामक बलते होते. मैं जहनात आलो ऐकता निक्या खळा आहे का. ती वकलेची आयली शे गाडी गे मा दक्कन येऊन पला. वक्कल नेसली ते फंगरी साडी गे मा दक्कन येऊन पला. चंद दिसा पुढे निकहा झालो होतो आम्ही सम्यो मिलून पलो गेले होते. वक्कल बेसून भोवल्यार लाजून बेसली होती, शर्मान बेसली होती, लाजून बेसली होती. चमकती होती साडयेची धारी गे मा दक्कन येऊन पला. ती वकलेची आयली शे गाडी गे मा दक्कन येऊन पला. बिलिहारी गेलान आंबुलाचो हुजूम परसाहारी गेलान आबुल्याचो हुजूम. एकली गुडगुडीचे चिलीम भरती होती, एकली आले लसूण साफ करती होती. एकली रायता मिरी वाटू बेसली होती, हौसई में कौजो तले तारी गे मा दक्कन येऊन पला. ती वकलेची आयली शे गाडी गे मा दक्कन येऊन पला. असं रात्री 12 घंटा मगलो आख्या. राती 12 घंटा चंद अबुल्यो आयले, एकला माता देजा पेटी देऊन हल्ले. खाका तो पेश केला. राती 12 घंटा चंद अबुल्यो आयले, एकला मातार देजा पेटी देऊन हल्ले. एकली पुसू लागली तेला बाटल्यो घेतली, एकली पुसू लागली शवना गठ्ठ्यो घेतली. का सांगू ती पेटयेची भारी गे मा दक्कन येऊन पला. ती वकलेची आयली शे गाडी गे मा दक्कन येऊन पला. वरयता को पहिले बल्ली सुगड होतो, कोट पटलून घालून तख्तार बसलो होतो. होती ते का कोचीची दाढी गे मा दक्कन येऊन पला. ती वकलेची आयली शे गाडी गे मा दक्कन येऊन पला.